शिळ्या चपात्यांपासून टेस्टी नाश्ता होतो। शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत त्या मोडून त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे। पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत, कांदा घातलेला आहे, हिरवी मिरची घालणार आहे, कढीपत्ता घालणार आहे, मीठ मिरची घालणार आहे, शेंगदाणे घालायचे आहेत। इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपलं भिजवलेली चपातीचा चूर घालून घ्यायचा आहे। चांगला हलवून घ्यायचा आहे आणि एकदम टेस्टी असा नाश्ता तयार झालेला आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।